23 ऑगस्ट 2023 रोजी भारताच्या इस्रो संस्थेने लॉन्च केलेलं चंद्रयान-3 चंद्रावरती लँड होत आहे. तर हे चंद्रयान-3 नेमकं आहे तरी काय? फायदा काय आहे चंद्रयानाचा? चंद्रयान-3चं बजेट किती आहे? कारण की मी टॅक्स भरतो दरवर्षी, मला कळायला पाहिजे की माझा टॅक्सचा पैसा कुठे चाललाय. आणि हे तिसरं चंद्रयान आहे, दुसरं तर फेल झालं होतं. तर मग दुसरं नेमकं फेल का झालं हे आजपर्यंत आपल्याला कळालंय की नाही? अरे गोपाळ, ते पेलोडची इन्फॉर्मेशन काय आहे? काय काय नेतं आहे चंद्रयान? आणि लुना जो आहे आता रशियाने पाठवलेला, चंद्रयानच्या मागे पुढेच गेलेला, आणि आता जो उतरणार होता तो तर फेल झालाय. तर तो का बरं फेल झाला? आणि जगामध्ये असे किती एक्सपेरिमेंट होत आहेत? सगळे देश तर नाही पाठवत चंद्रयान, गगनयान, मंगळयान. या सगळ्या प्रश्नांच्या उत्तरांसाठी पहा पॉडकास्ट. तेवीस तारखेला लँड होईल चंद्रयान. एक्साइटिंग टाइम्स. खूप जास्त इन्फॉर्मेशन आजकाल दिसते इंटरनेटवर. भरपूर लोक डिस्कस पण करायला लागलेत, काय भानगड आहे काय नाही, किती महत्त्वाचं आहे आणि एक्झॅक्टली करतंय काय. चंद्रयानना आपला काय फायदा होणार आहे, फायदा बघणं त्याच्यात गरजेचं आहे की नाही, आपण सगळं बरंच डिस्कस करू. पण ॲज फार एज न्यूज इज कन्सर्न, आय एम ऑलरेडी इम्प्रेस्ड जे काही आपण करतोय. जस्ट पुटिंग अ स्पेसक्राफ्ट देअर इन इट सेल्फ इट्स अ बिग डील. आणि वीव डन दिस नाव थर्ड टाइम. चंद्रयान 1, 2, 3 सिग्निफिकन्स तर आपण म्हणजे नंतर तर बोलूच, पण जस्ट द एक्साइटमेंट पार्ट, म्हणजे हाऊ पॉझिटिव्ह इट इज की अ कंट्री लाईक इंडिया विच ऑलरेडी हॅज टन्स ऑफ प्रॉब्लेम्स, लॉट ऑफ निगेटिव्हिटी अराउंड, त्यात परत विज्ञानाचं फार काही विशेष जनरल पब्लिकमध्ये असं हे नाही आहे, काय म्हणता येईल त्याला, एक इन्स्टिट्यूशनल इन्व्हॉल्वमेंट म्हणा किंवा हे म्हणा. मोस्ट इंडियन्स आर द वे इट इज people are struggling to feed themselves, right? At least half of India, I'd like to believe. I don't think की सायंटिफिक टेम्पर जे आपल्या कॉन्स्टिट्यूशनमध्ये और ह्याच्यामध्ये प्रिएम्बलमध्ये जे त्यांनी टाकलं आहे की ॲज पार्ट ऑफ बेसिक सिव्हिल राईट्स, सायंटिफिक टेम्पर. आय एम नॉट शुअर किती इंडियन्समध्ये ते सायंटिफिक टेम्पर आहे, पण जस्ट दॅट वी आर डुईंग दिस इन इट सेल्फ. Now, motivation will come to that, but I'm really impressed what they are trying to do. Baby steps. I know for a fact that these are baby steps. Long way to go. And no, when I say long way to go, what others are doing, बाकीचे देश काय करायला लागलेत वगैरे, they will discuss it. But vibe चांगली आहे. Vibe is positive. What do you say? खूपच पॉझिटिव्ह वाईब आहे. म्हणजे जसं की आता तू सांगितलं की खूप सारे प्रॉब्लेम आणि खूप मोठ्या प्रमाणावर जनता अशी नाही आहे की डे टू डे लाईफमध्ये सायन्सबद्दल खूप एन्थू आहे किंवा खूप क्रेज आहे सायन्सचा, असं पण नाही. ही गोष्ट खरी आहे की सायन्समधून, टेक्नॉलॉजीमधून जे काही तयार होतं आहे ते डे टू डे लाईफमध्ये खूप जण फार सर्रास वापरत आहेत. पण त्याच्यामध्ये जी डोकावून बघण्याची उत्सुकता असते ती आपण डेली लाईफमधल्या गोष्टींमध्ये प्रत्येकजण टाकेलच, त्याच्यात डोकं लक्ष घालेलंच असं नाही. पण चंद्रयान ही एक अशी मुवमेंट आहे ना, एक असा क्षण येतो अनेक वर्षांमध्ये की असं खूप काहीतरी मोठं होतं, डोळ्याला दिसेल असं, कानाला ऐकू येईल असं, आणि जे तुम्ही अवॉइड नाही करू शकत. तर चंद्रयान हा भारताच्या विज्ञानाच्या प्रवासामधला, विशेषतः अंतराळ विज्ञानाच्या प्रवासामधला हा असा टप्पा आहे जो कुणी अवॉइड नाही करू शकत. त्याच्याकडे लक्ष जाणारच आहे, त्याची चर्चा होणारच आहे. म्हणजे कोणाला तरी विज्ञान कळेल किंवा नाही कळेल, पण एवढं तर म्हणतील की भारताच्या लोकांनी काहीतरी, वैज्ञानिक लोकांनी चंद्रावरती एक यान पाठवलंय. कारण की तितकं सोपं त्याचं नाव आहे चंद्रयान, की त्या याच्यात ते लोकांना कोर आयडिया तर कळून जाईल की एक काहीतरी तिथं पाठवलंय व्हावं. आणि त्याच्यामुळे जी उत्सुकता तयार झाली आहे की आणि आपण हे तिथपर्यंत जातोय, म्हणजे ज्या चंद्राला रोज आपण इथूनच बघतो तिथपर्यंत एक काहीतरी गोष्ट जाते, हे किती एक्साइटमेंटची गोष्ट आहे. खूप पॉझिटिव्ह वाईब आहे. आणि गोपाल, तू तर कवी आहेस. कवी लोकांचं आणि चंद्राचं तर नातं इतकं जुनं आहे. आणि
तू तर जास्त एक्साइटेड असशील कारण तुला आता एक्झॅक्टली कवी कवी लोकांचं असं आहे की दे विल रिलेट और दे विल रोमॅन्टिसाइज इट सो मच की तुमच्यामुळं आम्हाला जे नॉन कवी जे काही लोक आहेत त्यांना काही अशा गोष्टी अम, काय म्हणता येईल लक्षात आल्यात किंवा अशा गोष्टी काही हे झाल्यात रुजू झाल्यात की मे बी दे आर नॉट ट्रू. तर तुम्ही एकतर एक्सपोज होताल की तुमचं रोमॅन्टायझेशन जे आहे ते कितपत योग्य आहे वगैरे ते आपल्याला लक्षात यायला लागेल. पण आय एम शुअर ॲज अ पोएट युअर एक्सायटेड. एक तर तुम्ही एक्सपोज होताल तर ते फार सकारात्मक अर्थानं चांगलं आहे क्रोर्स ऑफ पीपलसाठी. एक्सपोज या अर्थाने की आपण म्हणतो ना की चांद पे दाग है, ये है, वो है. आता ते जाऊन कळेल चंद्राच्या पृष्ठभागावर काय आहे. आणि जेव्हा ते येईल काय आहे, कवीचं एकच योगदान आहे याच्यात. फार सामान्य माणसाच्या रोजच्या इमॅजिनेशनमध्ये रोजचा जो बघण्याचा चंद्र आहे त्याला नेऊन पोचवणं. आणि आता चंद्रयान ॲक्च्युअली तिथं काय आहे हे दाखवणार आहे आपल्याला. त्याच्यामुळे एक्साइटमेंट एकदम पीकवर आहे. येस एक्साइटमेंट इज ऑन पीक. तर आता हे चंद्रयान थर्ड व्हर्जन म्हणू आपण. खरं तर दिस शुड हॅव बीन ट्रीटेड ॲज चंद्रयान 2.5 कारण जे मागचं जे चंद्रयान गेलं होतं ते चंद्रयान 2च्या वेळेस दे वॉन्टेड टू लँड विक्रम रोवर देअर बट ते जमलं नाही. इट गॉट फेल्ड. आणि खरं बघायचं गेलं तर त्याला इट्स अ कंटिन्युएशन ऑफ द सेम एक्सपेरिमेंट दॅट वी वर ट्राईंग टू डू बॅक देन. दिस टाईम देर हॅव बीन सम चेंजेस मॉडिफिकेशन्स ऑफकोर्स. पण जर तुला शॉर्टमध्ये जर असं एक समअप करायचं असेल की म्हणजे काय भानगड काय एक्झॅक्टली की काय. अगदी सोप्या भाषेत सांगायचं झालं तर चंद्रयान 3 ही आपली जी तिसरी मोहीम आहे. पहिल्या मोहिमेवर आपण पृष्ठभागावर गेलो नाही, लांबूनच पाहिलं थोडं. दुसरी मोहीम जसं आपण आता डिस्कस केलं की एक अपयश आलं. आणि आता त्याच मोहिमेतली उरलेली म्हणजे सगळीच जी उद्दिष्ट आपली राहून गेली होती ती याच्यामध्ये आता घेत आहोत आपण. आणि एखादा अजून ॲड केला असेल तर चंद्रयान 3 मध्ये विक्रम नावाचा एक लँडर त्याच्यासोबत आपण पाठवलेला आहे. लँडर म्हणजे तो तिथे प्रॉपर लँडिंग करून देईल. कोणाचं? प्रज्ञान नावाचा एक रोव्हर त्याच्यामध्ये ते घेऊन गेलेत. आणि तो रोव्हर म्हणजे एक 6 चाकाची गाडी आहे. ती अशा प्रकारे बनवलेली आहे की तिथल्या पृष्ठभागावर चालू वगैरे शकेल. आणि तिथे मग जाऊन ते तिथले काही ते पृष्ठभागावर काय काय आहे बाबा तो फिरणार तिथे. तिथले काही नमुने वगैरे गोळा करून परत विक्रमला देणार असं. आणि मग ते जे काही आहे त्या सगळ्या चंद्राच्या पृष्ठभागाचा नकाशाचा, नमुन्याचा, मातीचा, खडकाचा, तिथल्या खनिजांचा, याचा सगळ्याचा अभ्यास करून आपल्याला रिझल्ट पाठवणार. हे त्याचं उद्दिष्ट आहे. अतिशय बेसिक आहे. जसं बेबी स्टेप आपण उल्लेख केला, परंतु हे आवश्यक आहे. हा त्याच्यातला गाभा आहे या एक्सपेरिमेंटचा. तर एक तर दिस इज इस्रोज टेक्नॉलॉजी डेमॉन्स्ट्रेटर टू लँड समथिंग ऑन द सर्फेस ऑफ मून. आपण ह्याआधी ऑर्बिटर चंद्रयान 1मध्ये पाठवलेला होता आणि त्याचं क्लेम टू फेम जे त्याने आपल्यासाठी केलेलं आहे आय थिंक इट फाउंड वॉटर. पाण्याचा जो शोध आहे तर ती सिग्निफिकंट डिस्कवरी होती. 22 ऑक्टोबर 2008 त्याचं लॉन्च डेट आहे. आणि तो नोव्हेंबर महिन्यामध्ये 16 तारखेच्या जवळपास ते तिथे ऑर्बिटमध्ये पूर्णपणे गेलं. आणि त्याने चंद्राच्या दक्षिण ध्रुवाकडचा जो भाग आहे त्याचं 3D मॅपिंग केलं. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट तिथला त्याने काही भागाचा नकाशा बनवला. नंतर तिथल्या जमिनीचा पोत कशा प्रकारचा आहे त्याची चित्र पाठवली. तिथे कुठल्या प्रकारची खनिजं असू शकतात याच्या शक्यता वर्तवल्या. आणि पाण्याबद्दल मात्र त्याने शुअर शॉट सांगितलं की हो तिथे पाण्याचे रेणू आम्हाला दिसतात म्हणून. आता हे त्याचे काही इन्फरन्सेस काढण्याच्या काही प्रक्रिया असतील कारण ऑर्बिटवरून सांगणं हे त्याच्यात पुन्हा काहीतरी त्यांचे ठोकताळे असणार आहेत. बट ते त्याने कन्फर्म केलं. आणि 2010-11 मध्ये आपल्यानंतर इस्रोने कन्फर्म केलं. आणि त्याला जे तिथल्या नमुन्यांसकट जे कन्फर्मेशन द्यायचं ते 2016 मध्ये मिळालं. परंतु चंद्रयान 1 ही अशी गोष्ट आहे की ज्याने सगळ्यात आधी सांगितलं की हो चंद्रावरती पाण्याचे अंश आहेत. सिग्निफिकंट डिस्कवरी विदाउट अ डाऊट. पण ऑडियन्सचं मला इथं या गोष्टीकडे अटेन्शन वळवायचं होतं की जर तुम्ही इस्रोचे एक फाउंडिंग प्रिन्सिपल्स वगैरे जर तुम्ही पाहिले तर त्यामध्ये एक गोष्ट ठळक आहे ती म्हणजे दिस
organization was built to cater to Indians in their aspiration of having better communications, better let's say reconnaissance or एक कार्टोग्राफिक बरेचसे सॅटेलाइट्स आपण पाठवले. थोडक्यात सांगायचं हे तर तुझ्या माझ्यासारख्या लोकांसाठी जीवनामध्ये थोडासा पॉझिटिव्ह एक बदल आणण्यासाठी इन्फॉर्मेशन अबाउट द कार्टोग्राफी ऑफ हाऊ इंडिया इज, मॅपिंगमध्ये वगैरे त्याच्यामध्ये बरेचसे इन्व्हेस्टमेंट्स आणि थोडक्यात दॅट वॉज द गोल की आपल्याला फार काही हायटेक सायन्स करायचं नाही आहे. कारण जर दुसऱ्या स्पेस एजन्सीजकडे जर बघितलं, नासा झालं, युरोपियन स्पेस एजन्सी आहे, रॉसकॉस्मॉस रशियाचं, तर they have been doing this or let's say they are the pioneer of doing all these space experiments. With India, we were very clear. We wanted to do science that was for benefit of Indians. आणि म्हणजे most of the early decades, let's say 60s and 70s, तर it was just technology demonstrator that we can send some payload in the low orbit वगैरे. पण सिन्स 90s थिंग्स हॅव पिक्ड अप, राईट. आणि एक्सप्लोरिंग स्पेस फॉर द सेक ऑफ सायन्स, राईट. तर ही गोष्ट एक समजून घ्यायला हवी. ऑडियन्सलाही मला सांगायचं होतं की हे जे एक्सपेरिमेंट्स आहेत, चंद्रयान-1 किंवा मार्स ऑर्बिटर, मंगळावर पण आपण एक यान पाठवलं, तिथलचे पण फोटो आले, तिथं पण आपण एक स्पेक्ट्रोमीटर किंवा स्पेक्ट्रोग्राफीचं एक कुठलं तरी एक्सपेरिमेंट पाठवलेलं होतं. चंद्रयान-1, चंद्रयान-2, चंद्रयान-3, ऑल दीज आर सायन्स ओरिएंटेड लेट्स से प्रोजेक्ट्स. तर ह्या एक्सपिरियन्समुळं डायरेक्ट काय फायदा होईल वगैरे ह्याची काही गॅरंटी नाही आहे. पण या एक्सपिरियन्समुळे एक तर गोष्ट आहे की यू आर ट्राईंग टू गेट इन टू अ स्पेस वेअर देर इज सम कटिंग एज सायन्स एक्सप्लोरेशन. म्हणजे थोडक्यात काय तर विज्ञानाचं एक जी बाउंड्री आहे ती आपण स्ट्रेच करायचा प्रयत्न करायला फॉर अवर ओन अंडरस्टँडिंग. आणि इन्स्ट्रुमेंट्स तर आपण म्हणजे वॉन्टेड टू कवर व्हॉट द इन्स्ट्रुमेंट्स आर फॉर चंद्रयान-3. का करतो आपण याच्यामध्ये कसं असतं की हा स्पेसचा जो भाग आहे, म्हणजे भौतिक अर्थाने एरिया म्हणा किंवा विज्ञानाचा अभ्यासाच्या क्षेत्राच्या अर्थाने एरिया म्हणा, हा जो एरिया आहे तो अनएक्सप्लोर्ड आहे. मुळात चंद्रावरती गेल्यानंतर किंवा मंगळावरती एखादं यान अमेरिका पाठवत असेल किंवा आपण ऑर्बिटर पाठवत असू, इथे अमुक अमुक गोष्ट आहे ह्याची डिस्कवरी करणं, हेच म्हणजे जे माहीत नाही आहे ते माहीत करून घेणं, हे सुद्धा याच्यामध्ये एक खूप मोठी स्टेप असते या क्षेत्रामध्ये. त्याच्यामुळे याचा मला आपल्याला दैनंदिन जीवनात फायदा काय किंवा काय याच्यापेक्षा ते काहीतरी केलं जात आहे ही खूप मोठी गोष्ट आहे इन फर्स्ट प्लेस. कारण की इतक्या लांब जाऊन हे सगळ्या गोष्टी एक्झिक्यूट करणं, याच्यामध्ये खूप वेगवेगळ्या प्रकारचे डायनामिक्स असतात, खूप वेगवेगळ्या प्रकारचे सायंटिफिक कॅल्क्युलेशन्स आहेत, खूप गोष्टींवर याची डिपेंडन्सी आहे. आणि एक छोटीशी चूक आणि ते सगळं एक्सपेरिमेंट तो फेल होऊ शकतो, जसं की एकदा आपल्यासोबत झालेलं पण आहे. आणि राहिला एक दुसरा प्रश्न मशिनरीच्या डिटेल्सबद्दलचा, तर आपला जो विक्रम लँडर आहे त्याचं 1.4 टन वजन आहे. प्रज्ञान रोव्हर जो जात आहे तो 27 किलो वजनाचा आहे. 3 मीटर च्या थोडंसं वर त्याची उंची आहे आणि असं 1.5 बाय 1.5 मीटर आणि 1 मीटर असं त्याची लांबी, रुंदी, उंची वगैरे असं आहे. ऑन कम्पॅरेटिव्ह स्केल बरं का, जर तुम्ही युरोप आणि अमेरिकेशी कम्पेअर करायला लागलात, आपलं स्पेस बजेट म्हणा किंवा ॲव्हरेज इन्कम ऑफ ॲन ॲव्हरेज इंडियन, राईट, फरक खूप आहे. त्यामुळे आपले नेहमीच कन्स्ट्रेंट्स असणार आहेत बजेटच्या बाबतीमध्ये. वी विल नॉट बी एबल टू स्पेंड ह्यूज लॉट ऑफ मनी. आता चंद्रयान-3चं बजेट 250 कोटीच्या जवळपास आहे. 250 कोटी म्हणजे रजनीकांतचं पिक्चर पण 250 कोटीमध्ये होणार नाही, इतकं ते कमी बजेट. अँड वी आर सेंडिंग अ स्पेस क्राफ्ट टू मून, दॅट टू लँड देअर. तर काल परवाचंच एक स्टेटमेंट आहे इस्रोच्या सायंटिस्टचं. ते म्हणतायत की फ्रुगल इंजिनिअरिंग म्हणजे स्वस्तातलं काहीतरी करून ही जी अपेक्षा असते प्रत्येक वेळेस, ती प्रत्येक वेळेसच बरोबर असेल अशातला भाग नाही. विल ॲज वी मूव्ह अलॉंग, जितके आपण कॉम्प्लेक्सिटीज वगैरे वाढू तशी कॉस्टही वाढेल एक्सपेरिमेंट्सची. आणि आपण त्या मोडमधून आता बाहेर आलं पाहिजे की म्हणजे कमी पैशातच टाकाऊ बसून टिकाऊ वगैरे या व्हॅल्यूजवर आपण सगळे वाढलेलो.
तर तसं चालणार नाही. पुढे पुढे आपल्याला पैसा इन्व्हेस्ट करावा लागणार आहे. आय एम ग्लॅड की इंडिया इज डुईंग दॅट. म्हणजे त्याचं एक दुसरं उदाहरण आहे लायगो लॅब. मी ऑडियन्सला हे सांगू इच्छितो की जर तुम्हाला लायगो लॅबमध्ये जास्त इन्फॉर्मेशन पाहिजे असेल तर तुम्ही तिकडे आमचं अजून एक व्हिडिओ आहे, त्याच्यामध्ये तुम्ही यू कॅन रिफर दॅट व्हिडिओ. तर लायगो लॅबमध्ये पण जे काही आपण सायन्स करतोय त्याचं असं डायरेक्टली आपल्याला काही एक हे नाही आहे, फायदा तसा मिळणार नाही आहे. पण जस्ट टू अंडरस्टँड की सब ऑटोमिक पार्टिकल्स, सॉरी नॉट सब ऑटोमिक पार्टिकल्स, but LIGO is about listening to listening to the universe. So gravity waves आणि हे कॅप्चर करण्यासाठी. सो I'm really happy की इंडिया इज डुईंग दिस सायन्स ॲट द मोमेंट. आणि एक डायरेक्ट रिक्वेस्ट आहे, जर मोदीजी बघत असतील तर वाढवा अजून बजेट इस्रोचं. आणि 250 कोटीचं आय थिंक 250 कोटी फारच छोटा आकडा आहे फॉर एक्सपेरिमेंट्स. आय होप की आपण बरेचसे असे एक्सपेरिमेंट्स फ्युचर पण करत राहू. बजेट चंद्रयानचं 615 करोड आहे. आधी मी जे म्हटलं 250 crores, इट वॉज जस्ट कॉस्ट ऑफ असेंब्लिंग इट. पण त्याच्याबरोबर सर्व्हिसेस पण आहेत जे वी नीड टू मॉनिटर. आणि इट्स अन इंटरेस्टिंग एक्सपेरिमेंट, राईट? इफ यू वॉन्ट मी टू कव्हर इन्स्ट्रुमेंट्स आय कॅन कव्हर इमिडिएटली, राईट? मला असं वाटतं की व्ह्युअर्ससाठी इन्स्ट्रुमेंट तर आहेतच कव्हर करायची, त्याच्यासोबत अजून एक गोष्ट कव्हर करायची, ती ही की जो प्रश्न मला आहे, मला असं वाटतं की तो अनेकांना पडला असेल. 1969 साली अमेरिकेने मानवी मिशन पाठवलं होतं चंद्रावर. तर ते 4 दिवसात ते लोक पृथ्वीपासून चंद्रापर्यंत पोहोचले. आपण 14 जुलैला चंद्रयान 3 2023 मध्ये पाठवलेलं आहे आणि त्याला पोचायला जवळपास 40 दिवस किंवा 39 दिवस लागत आहेत. तर हा फरक का? तर झालं असं की 1969चं जे अमेरिकेचं मिशन होतं मून शॉट, वेर ते लँडेड ह्युमन्स ऑन मून. आणि त्याच्यात सायन्स ड्रिव्हन होतं का ते तर नाही. दे जस्ट वॉन्टेड टू गेट बेटर ऑफ रशियन्स, की आम्ही रशियापेक्षा जास्त श्रेष्ठ आहोत. कोल्ड वॉरचं ते एक थोडक्यात एक स्पेस, म्हणजे काय म्हणतात त्याला, स्टार वॉर्स टाईप हे होतं की तुम्ही श्रेष्ठ आम्ही श्रेष्ठ वगैरे, वर्चस्वाची एक लढाई होती. त्याच्यामध्ये त्यांनी त्या मोटिवेशननं तिथं ह्युमन्स लँड केले. नील आर्मस्ट्रॉंग, बझ आल्ड्रिन वगैरे सगळे हे लोक. आणि इट वॉज आउट अँड आउट सक्सेसफुल मिशन. आणि ॲज फार एज अचिव्हमेंट इज कन्सर्न्ड इट्स अ व्हेरी बिग डील. आणि आपण त्याच्यानंतर परत कोणीही गेलेलं नाही आहे चंद्रावर, आजपर्यंत नाही आहे. टेक्नॉलॉजिकली ते जे रॉकेट त्यांनी वापरलं, सॅटर्न नाव आहे त्याचं, सॅटर्न 5. इट इज द हेवीएस्ट अँड द बिगेस्ट रॉकेट बिल्ट बाय ह्युमन्स एव्हर. तर आजपर्यंत इवन आता प्रायव्हेट इंडस्ट्री पण आलेली आहे स्पेसमध्ये, नवीन रॉकेट्स आलेले आहेत. नवीन रॉकेट्समध्ये त्यात स्पेस एक्सचाच एक फाल्कन आहे, फाल्कन 9, विच लॉन्चेस हेवी सॅटेलाइट्स. त्यानंतर एक अजून एक आलेलं आहे स्पेस एक्सचं, विच इज काइंड ऑफ खूप, म्हणजे सॅटर्न 5च्या तोडीस एक त्यांनी एक रॉकेट काढले, विच इज कॉल्ड स्पेस एक्सचं एक रॉकेट आहे, स्टारशिप. म्हणजे इमॅजिन करा की तुम्ही एका बिल्डिंगच्या खाली उभे आहेत आणि बिल्डिंगची एक जी हाईट आहे ती 20 ते 25 मजली अशी एक बिल्डिंग इमॅजिन करा. तितकं ते रॉकेट आहे स्टारशिप. सॅटर्न तेवढंच होतं. सॅटर्न वॉज अ व्हेरी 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 ह्यूज रॉकेट. आणि अँड पेलोड कॅपॅसिटी पण प्रचंड जास्त होती. सो एक फायदा असा होता हेवी रॉकेट्सचा की बेसिकली दे कुड गो फ्रॉम अर्थ टू मून बाय युझिंग देअर प्रोपेलंट्स. म्हणजे प्रोपेलंट्स वापरून, फ्युएल वापरून ते जस्ट दे ड्रोव फ्रॉम अर्थ टू मून. ऑन द अदर हँड इंडियाचं जे आत्ताचं जे मिशन आहे त्याच्यामध्ये वी युज्ड ग्रॅव्हिटी. मग ते म्हणजे स्लिंग शॉट नावाचा एक प्रकार आहे, ज्याच्यामध्ये तुम्ही एक रॉकेट तुमच्या एका ऑर्बिटमध्ये नेता. तिथं मग रॉकेट काय करतं की अर्थची ग्रॅव्हिटी गोल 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 आणि झपकन मूनच्या ऑर्बिटमध्ये सोडतं आणि मग परत मूनच्या त्या अराउंड मून स्टॅबिलाइज होतं परत ते. सो दिस वॉज लाईक अ लो कॉस्ट मिशन, ज्याच्यामध्ये आपण प्रोपेलंट्स वगैरे वापरलेले नाहीत. आपलं जे रॉकेट आहे, आय थिंक इट वॉज PSLV दॅट वॉज युज्ड. GSLV नसेल वापर, पोलार सॅटेलाइट लॉन्च व्हेकल. PSLV इज आपलं एक काय म्हणता येईल त्याला, वर्क हॉर्स
आहे. म्हणजे आपण असं सटरफटर सगळ्या छोट्या पेलोडसाठी PSLV वापरतो. ट्रस्टेड आहे. फेल्युअर वगैरे बऱ्याचशा वर्षात डिकेड्समध्ये नाही आहे. सो PSLV आणि सॅटर्न 5चं जर तुम्ही कंपॅरिझन केलं तर ऑलमोस्ट एक एक 25-30 पट जास्त पॉवरफुल असणार आहे ते सॅटर्न 5. तर तो एक प्रकार आहे. आणि दुसरी गोष्ट, इट्स अबाउट मेकिंग ऑल दीज मिशन्स कॉस्ट एफिशियंट ऑल्सो, राईट? म्हणजे 5-10 दिवस उशिरा पोहोचलेला काही फरक पडणार नाही आहे. म्हणजे वी आर नॉट सर्विंग एनी एलियन्स देअर, की नाही आम्ही येणार आहेत तिथं वगैरे. इतकी छान माहिती, इतक्या वेगवेगळ्या विषयांवर आपण इथे डिस्कस करतोय, तर तुम्ही या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि या एपिसोड सोबतच आमचे इतरही एपिसोड बघा. तो लिगो लॅबचा असेल, वंदे भारतचा असेल, इंडियन रेल्वेचा असेल. तर विराज, याचे तांत्रिक डिटेल्स याचे तू काही सांगणार होतास? हां, तर सायन्स एक्सपेरिमेंट्स जे आपण ह्याच्यावरती या पेलोड बरोबर आपण जे घेऊन जात आहोत, तर द फर्स्ट इज चंद्रा सरफेस थर्मोफिजिकल एक्सपेरिमेंट. त्याला त्यांनी चॅस्टे असं नाव दिलेलं आहे, विच इज फनी. चॅस्टे ते जे नाव दिलेलं आहे ते. तर इट विल मेजर थर्मल कंडक्टिव्हिटी अँड टेम्परेचर ऑफ लुनार सरफेस. इम्पॉर्टंट असेल हे मी वाचून सांगतोय विकिपीडियावरून. दुसरं एक आहे सिस्मिक ॲक्टिव्हिटीचं एक सेन्सर आहे. सिस्मिक ॲक्टिव्हिटी तुम्हाला माहिती असेल की जनरली भूकंप वगैरे जे अर्थच्या कोरचे जे मूवमेंट्स आहेत वगैरे ते कॅप्चर करायला वी हॅव दोज सेन्सर्स. तर दे आर प्रॉबली ट्राईंग टू एक्सप्लोर दॅट सिमिलर थिंग ऑन मून, की तिथं सिस्मिक ॲक्टिव्हिटी कशी आहे, काय आहे. आणि एक LP प्रोब आहे, त्याला लँगमुइर प्रोब असं नाव दिलेलं आहे. प्लाझ्मा डेन्सिटी अँड इट्स व्हेरिएशन. सो आय थिंक प्लाझ्मा अँड ऑल दीज थिंग्स माइट बी, अँड दिस इज जस्ट माय आय एम जस्ट इमॅजिनिंग दिस. सो युजली देर इज सम रेडिएशन दॅट कम्स फ्रॉम सन, आणि त्या सनचा इफेक्ट मूनवर कसा आहे त्याच्याशी रिलेटेड काहीतरी असणार आहे असं हे. सो दिस इज जस्ट अबाउट लँडर. ओके. त्याचं सेकंड पार्ट आहे रोवर, ज्याच्यामध्ये अल्फा पार्टिकल एक्सरेज, स्पेक्ट्रोमीटर आहे. सेकंड आहे लेझर इंड्यूस ब्रेकडाऊन स्पेक्ट्रोग्राफी. नाव व्हॉट इट विल डू इज इट विल गिव्ह अस अ प्रोफाईल ऑफ एलिमेंटल कॉम्पोजिशन ऑफ मून सरफेस. म्हणजे मॅग्नेशियम किती आहे, आयर्न किती आहे, सिलिकॉन किती आहे, पोटॅशियम आहे का, कॅल्शियम आहे वगैरे, या सगळ्या गोष्टी ऑन तिथलचे दगड आहेत वगैरे ते तिथं बघेल आणि ते आपल्याला ट्रान्समिट करेल. आणि थर्ड आहे ऑर्बिटर. सो दिस ऑर्बिटर, आय एम नॉट शुअर की ऑर्बिटर यावेळेस जाणार आहे की नाही, कारण मागच्या वेळेस ऑर्बिटर अजून तिथंच आहे, गोल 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 फिरतच आहे तिथे. मला वाटत नाही नवीन आहे, पण इथं आता दिलेलं आहे विकिपीडियामध्ये. Polarimetry of habitable planet Earth to study spectral and polarimeter measurements of Earth. So I'm not sure what does it mean, but we'll have to wait. ह्याच्यावरूनच मला ह्या तीन, बिफोर आय कम टू यू, राईट, ह्या तीन जे एक्सपेरिमेंट्स आहेत, ISRO should have this communication with public and explain it on their website or on some sort of video, or at least hire us to make their videos so that we can invest our time to declassify, decode it, and then make it understandable to common people, common man, right? So I think इथं थोडंसं कम्युनिकेशनमध्ये, PR मध्ये, पब्लिक रिलेशन्समध्ये ISRO थोडंसं कमी पडायला लागले. काय भानगड आहे, काय चालू आहे? इवन ह्या पॉडकास्ट शूट व्हायच्या आधी पण मी म्हटलेलं होतं की चंद्रयान 2चं विक्रम लँडर जेव्हा फेल गेलं, तर कम्युनिकेशन दॅट वॉज पुट आउट, की ते तसं का फेल झालं, काय झालं, वी डिडंट हॅव होल लॉट ऑफ इन्फॉर्मेशन इमिडिएटली, राईट? म्हणजे इट केम लेटर ऑन. इनफॅक्ट चंद्रयान 2चं जे काही लँडर फेल झालं, त्यामध्ये प्रॉब्लेम असा झाला की त्या सायन्स सोडून फोकस तिसरीकडेच गेला, की त्या फेल्युअरकडे, किंवा म्हणजे द पॉलिटिसायझेशन ऑफ द एंटायर इव्हेंट वगैरे, हे असं ह्याच्यामध्ये जास्त हे झालं. बट दॅट इज, आय थिंक, काय म्हणजे पार्ट अँड पार्सल. त्याच्यात त्या फेल्युअरच्या अराउंड जी भावनिकता तयार झाली किंवा केली गेली, त्याच्यामध्ये त्याच्यातला जो वैज्ञानिक भाग आहे, की हे कुठे फेल झालं, हे कुठे डिस्कसच झालं नाही, जे की आवश्यक होतं. सायन्समध्ये यू नीड टू बी प्रिपेअर्ड फॉर द ओनली प्रॉबॅबिलिटी, राईट? अँड
and especially in space, that failure is ऑलमोस्ट गॅरंटीड. मी ऑलमोस्ट गॅरंटीड म्हणतो की फेल्युअर जास्त झालेले आहेत जगामध्ये. आणि इट वॉज ऑलरेडी अन एक्सपेक्टेड थिंग, राईट? स्पेस इज हार्ड, एव्हरी वन नोज दॅट. सायन्स is more important than the theatrics around the experiment, around the politicization of that experiment. आता स्पेसला जो वारसा लाभलेला आहे पॉलिटिक्सचा वगैरे, तो बराच आहे. JFK, जॉन एफ केनेडीचं एक प्रसिद्ध भाषण आहे, मून शॉट, जो अमेरिकेने जे ॲस्ट्रॉनॉट्स काही जे लँड केलेले होते चंद्रावर, त्याच्या आधी एक JFKचं एक खूप पॉप्युलर स्पीच आहे, विच इज फंटॅस्टिक. पण दॅट इज हाऊ space has got politicized. People take pride in it, which is not wrong. I mean, I'm not trying to blame anyone here. म्हणजे असं नाही व्हायला पाहिजे. But science is more about failures. It's more about testing. It's more about iterations आणि arriving at truth. That is what science is. आणि yeah, I mean, we should be more accepting of the failures of science. Yeah. 1000 वेळा विजेचा बल्ब बनवण्याचा प्रयोग चुकल्यानंतर पहिल्यांदा योग्य रीतीने एडिसन बनवू शकला असं म्हणतात. एक काहीतरी गोष्ट आहे त्याच्याबद्दल. तर ती सिमिलरच आहे त्याच्याशी. पण फॉर्च्युनेटली त्यावेळेला थोडं कमी असावं कदाचित पॉलिटिसायझेशन. आणि आता फेल्युअरचा विषय निघालाच आहे, तर आपल्याच चंद्रयान 3च्या सोबत एक रशियाचं पण नुकतंच गेलं तिथे, आणि त्याचा दुर्दैवाने त्याला फेल्युअर आलं. ॲक्च्युली थॉमस एडिसनचं जे काही एक्सपेरिमेंट्स होते, तू जे म्हटलास ते योग्य एक्झाम्पल बसणार नाही, कारण थॉमस एडिसन वॉज अन इन्व्हेंटर आणि तो त्याच्या पर्सनल कॅपॅसिटीमध्ये त्या इन्व्हेन्शन्ससाठी पैसे लावून वगैरे करत होता. इट वॉज नॉट अ स्टेट स्पॉन्सर्ड एंडेव्हर ऑफ हिज. आणि युजली काय, स्पेस इज सो हार्ड की इट्स नॉट अ इन्व्हेन्शन, सिंगल मॅन्स जॉब नाही आहे ते. तर आणि टॅक्स पेयर्स मनी आहे इन्वॉल्ड. सो दॅट माइट नॉट बी द करेक्ट एक्झाम्पल. बट ओव्हरऑल सायन्समध्ये इवन यू नीड टू जस्ट ask doctors or anyone, right, who has some knowledge about things, की फेल्युअर खूप असतात. इवन ड्रग डिस्कवरीमध्ये, मेडिसिन्समध्ये, प्रोटोकॉल्समध्ये. स्पेस इज सुपर हार्ड. इवन इन 2023 we don't have cures for many diseases. Even today we don't have defenses against virus. I mean, we can immunize ourselves, but we cannot do anything once virus has already taken control of the entire system, right? So science is more, it's more difficult, right? And failures are part of it. It's just that some failures get so much of publicity space because taxpayers money is involved in all those things. पण ते आहे म्हणजे ह्याच्यात मला फक्त एवढंच म्हणायचं की वी शुड बी ॲक्सेप्टिंग. म्हणजे that is what I'm saying. Even we don't know Chandrayaan 3चं ऑर्बिटर लँडर लँड करेल की नाही, बट इट्स पार्ट ऑफ द गेम. ते लँड झालं ते छानच आहे, नाही झालं तरी Chandrayaan 4. That is how I see it. So Luna is slightly surprising because एक Russian space agency is they have always had advantage of starting early. इनफॅक्ट स्पेस रेस त्यांनीच चालू केली 57ला स्पुतनिक वगैरे पाठवून. तर बिफोर अमेरिकन्स वेंट टू मून, म्हणजे पुटिंग अ मॅन ऑन मून, रशियन्सनी तिथं ऑलरेडी काही स्पेस प्रोब्स पाठवलेले होते, फोटोग्राफी केलेली होती तिथे जाऊन. त्यानंतर दे हॅड सेंट अ प्रोब टू कलेक्ट सम स्टोन्स, और म्हणजे त्या सरफेसवर जाऊन कलेक्ट करून वापस घेऊन आलेले ते एक्सपेरिमेंट्स. In a way, it's a big deal. They've done all the things that we are trying to do today. That is what I'm saying. And they've done it. So basically, in last 10 or let's say in last 3 decades, Soyuz rocket जे त्यांचं वर्क हॉर्स आहे, that has already that helped us to get into International Space Station. So they've done a huge contribution to the field of space, right? And to see that Luna failed today is slightly surprising. But again, it just shows
की इट इज डिफिकल्ट इवन इफ यू आर एक्सपिरियन्स्ड, इवन इफ यू हॅव ऑल द रिसोर्सेस इन द वर्ल्ड. सो टेक्निकल रिझन अजून मला लक्षात, म्हणजे इट्स व्हेरी अर्ली, म्हणजे 3-4 तास झालेले आहेत बातमी येऊन. मे बी विल डू अ फॉलोअप पॉडकास्ट ऑन वाय दिस हॅज गॉन द वे इट हॅज. बट लुना क्रॅश होण्याचं थोडंसं दुःख आहेच. इतकं एक्सपिरियन्स असूनही तुम्हाला फेल्युअर येऊ शकतं. मग त्या कंपॅरिझनमध्ये चंद्रयान जर वर्कआउट होत असेल तिसरं पुढच्या 2-3 दिवसात, ते यशस्वी हो. ते झाल्यानंतर भारताकडे बघण्याचं दृष्टिकोन कसा चेंज होईल, भारताच्या स्पेस प्रोग्रामला याच्यातनं काय बळकटी मिळेल, आणि आपल्या कुठल्या स्ट्रेंथ एक देश म्हणून आणि एक मानवजात म्हणून दोन्ही याच्याने काय अंडरलाईन होतं याच्यामध्ये. मी हे यासाठी विचारतोय स्पेसिफिकली, व्ह्युअर्सला पण सांगतो की इस्रो ही अशी संघटना आहे आधीपासून की बेअर मिनिमम जे अचिवेबल गोल्स असतात ना ते ठेवतात, ज्याला आपण रिअलिस्टिक पण म्हणूया, की फार जास्त कॉम्प्लेक्सिटीला अगदी सुरुवातीपासून जात नाहीत. आपल्या इस्रोचे लोक असतील, इतरही संघटना असतील जगातल्या, या अशाच पद्धतीने जात असतात पुढे. तर त्याबद्दल जरा डिस्कस करावं. येस. सो ॲज फार एज इस्रोज, मी म्हणजे ह्याच्या व्हिडिओच्या स्टार्टिंगमध्येच कव्हर केलेलं होतं. ऑब्जेक्टिव्ह इस्रोचा वेगळा होता आधी. इट वॉज टेक्नॉलॉजी फॉर कॉमन मॅन, ब्रिंगिंग रिकॉनसन्स, परहॅप्स कार्टोग्राफी, मॅपिंग ऑफ इंडियन रिसोर्सेस, लँड मॅप्स, अर्बन प्लॅनिंग, टाउन प्लॅनिंग, क्लायमेट, ॲग्रिकल्चर वगैरे या सगळ्या गोष्टीमध्ये त्यांचं लक्ष होतं. Science is still a very virgin territory, so as to say, for ISRO, but they are doing it, and I am happy that they are doing it. So as far as भारताकडे बघायचा दृष्टिकोन जो आहे, तर स्मॉलर पेलोडसाठी इंडियाचं ऑलरेडी रिकग्निशन आणि रेप्युटेशन खूप स्ट्रॉंग आहे. आपण एका वेळेस 36 सॅटेलाईट, एका वेळेस 100 सॅटेलाईट वगैरे आपण पाठवत राहतो, मायक्रो सॅटेलाईट्स, नॅनो सॅटेलाईट्स वगैरे. आपलं जे वर्क हॉर्स आहे PSLV, इट इज ऑलरेडी व्हेरी प्रॉफिटेबल अँड बँकेबल रॉकेट. म्हणजे जेव्हा सिंगापूरचे क्लायंट्स येतात, युरोपातले क्लायंट येतात, ते नो की हे इट्स अ व्हेरी प्रोफेशनल थिंग. आणि जे कमर्शियल आर्म ऑफ इस्रो आहे, अँट्रिक्स नाव आहे त्याचं, अंतरिक्षचं त्याने अँट्रिक्स अशी कंपनी आहे. त्याच्यामध्ये तुम्ही जाऊन यू कॅन जस्ट बुक सीट ऑन द रॉकेट आणि जस्ट पुट युअर वेट, की हे 2,500 kgचं, 2,500 kg नाही 200 kgचं रॉकेट आहे, आणि यू कॅन बुक इट अँड यू कॅन सेंड युअर, इट्स बेसिकली अ टॅक्सी टू स्पेस. पण इंडियाचं इस्रोचं जे हेवी सॅटेलाईट्समध्ये चॅलेंजेस आहेत. तर हेवी सॅटेलाईटसाठी तुमची जी टेक्नॉलॉजी आहे रॉकेटची, त्याला क्रायोजेनिक इंजिन वगैरे त्याच्यामध्ये प्रावीण्य लागतं, विच वी हॅव गॉट, बट स्टील वी आर नॉट ॲट द लेवल ऑफ लेट से फाल्कन हेवी किंवा स्पेसएक्सचं फाल्कन हेवी आहे. एक डेल्टा रॉकेट आहे युनायटेड स्टेट्सचं, विच इज अगेन व्हेरी म्हणजे प्रूव्हन रॉकेट. इंडिया स्वतः एका फ्रेंच कंपनीचं एक वापरतं जे सॅटेलाईट्स खूप जास्त हेवी आहेत त्यांच्यासाठी, त्या सॅटेलाईट्सला लॉन्च करण्यासाठी. सो आय थिंक इट्स एरियाना रॉकेट आहे आणि ते आपल्याला वापरावं लागतं. दिस इज जस्ट द सो हे रॉकेट्सबद्दल मी माहिती याच्यासाठी झाली, दीज आर जस्ट vehicles. I'm talking about vehicles. But as far as science is concerned, right? सायन्समुळे इंडियाला रिकग्निशन मिळेल का? तर ऑलरेडी वन ऑब्जेक्टिव्ह इज अचीव्ड. इट हॅज कॉट इमॅजिनेशन ऑफ पीपल्स इमॅजिनेशन. लोकांच्या डोक्यात आहे की देर इज अ चंद्रयान, ते चंद्रावर जात आहे. सो सायन्सनं लोकांच्या अटेन्शनचं एखादं पार्ट ग्रॅब करणं is a big deal in today's world, and especially when we have so India is like all the societies in the world, India is not a perfect society, right? आपल्या divisions खूप आहेत, आणि space has always been a place where your divisions don't matter. If you look at the Carl Sagan's famous photo that he had showed, a blue dot, आणि म्हणजे थोडक्यामध्ये त्याचं डिस्क्रिप्शन और फिलॉसॉफी अशी होती की all that you've ever known, all that ever existed, all the things that you've ever dreamt of, or everything is on that blue dot. तो ब्लू डॉट एक पृथ्वीचा फोटो होता, जे वॉयेजरनं सोलर सिस्टमच्या बाहेर गेल्यानंतर फोटो काढला होता त्याचा. तर तो एक ब्लू डॉट म्हणजे आपण एका वाक्यानंतर जो फुल स्टॉप लिहितो तितका दिसत होता तो.
सो तुमचं जे काही आहे ते कल्चर्स म्हणा, कल्चरल वॉर्स म्हणा, हे म्हणा ते म्हणा. सो स्पेस इज दॅट फॉर इंडिया. स्पेस इज समथिंग that helps us look beyond our fault lines. And so it does that brilliantly, but I expect ISRO to be more descriptive, to be more invested in making sure that the message is going right to people. So we have got 12 to 13 languages, major languages. And I wish they made some videos, content, web page, small experiments for kids, right? The way NASA does. नासाची ही फील्ड आहे. Videos, yeah. As far as videos is concerned, at least they could have hired us. We could have done, म्हणजे we are cheap. But jokes apart, but this is what it is, right? As far as science, pure play science is concerned, ह्या सायन्स एक्सपेरिमेंट्समध्ये बाकीच्या देशांचे पण भरपूर इनपुट्स असतात, योगदान असतं, आणि दॅट इज हाऊ सायन्स वर्क्स. Unless you have some cooperation with everyone, you can't do it, right? आणि science is not Indian science or Middle Eastern American science. It has a universal property. 1969 20 जुलै या दिवशी चंद्रावरती माणूस गेला हे आपल्याला माहिती आहे. आता 20 जुलै 1969 आणि आत्तामध्ये जवळपास 48 वर्षांचा फरक आहे. 48 किंवा किती जे काय असतील ते 31 आणि 23, 44 वर्षांचा फरक आहे. या 44 वर्षांमध्ये परत माणूस चंद्रावरती पाऊल ठेवू शकलेला नाही. तर याचं याच्यामध्ये एक तर ते खरं आहे का खोटं आहे, आणि जर ते खरं असेल तर आतापर्यंत ते रिपीट का नाही करू शकला माणूस? द फर्स्ट पार्ट ऑफ युअर क्वेश्चन, की 1969ला नील आर्मस्ट्रॉंग खरंच गेला होता. तर बेसिकली ते गेलेले होते, शिक्कामोर्तब आहे, ते गेलेले होते. तिथं बरेचसे त्यांनी गोष्टी रेकॉर्ड केल्या, बऱ्याचशा गोष्टी केल्या. आता कॉन्स्पिरसी थिअरिस्ट जे लोक असतात त्यांनी त्याच्यामध्ये काही डाऊट्स काढले की झेंडा हालायलाच कशासाठी, हे का करायला, ते काय, अशा काही गोष्टी. तिथं हे नाही ना, ॲटमॉस्फिअर नाही चंद्रावर, तर त्याला काही फारसं काही अशी व्हॅल्यू नाही आहे. आणि कॉन्स्पिरसी थिअरिस्टचे 2-3 पॉईंट आहेत, तेच घेऊन दे जस्ट हार्प अराउंड इट. दे डोंट हॅव एनिथिंग टू ॲड मोर दॅन ऑल 2-3 पॉईंट्स दॅट दे हॅव. वन ऑफ द थिंग इज दॅट की दे आर ते जे व्हिडिओज आहेत शूट केलेले, ते सगळे एका हॉलिवूडच्या स्टुडिओमध्ये शूट केलेले आहेत वगैरे, असे काहीतरी त्यांचं काही म्हणणं आहे. पण ते तसं काही नाही आहे. तिथं पीपल हॅव ब्रॉट बॅक सॅम्पल ऑफ मून, सँड असेल, काही असेल, स्टोन्स असतील वगैरे, आणि दॅट सायन्स इज आउट देअर. पण कॉन्स्पिरसी थिअरिस्टला तेवढं कळणार नाही की याच्यावर काही पेपर पब्लिश झालेले आहेत का, व्हॉट वॉज द ॲनालिसिस वगैरे. म्हणजे दॅट इज नॉट देअर अजेंडा. अँटी वॅक्सर्स, फ्लॅट अर्थर्स, US मध्ये असे खूप लोक आहेत, 2012ला विश्व संपणारे वगैरे. सो दे हॅव देअर थिंग. बट ॲज फार ॲज मून लँडिंग इज कन्सर्न, दे डिड इट, अँड देर आर signs that you can even verify today. You can beam back a laser beam from moon if you want to test that. So that can be done. दुसरा प्रश्न, 1969 नंतर परत का गेलो नाही? तर गेलेलो होतो. मानव गेलेलं, म्हणजे ह्युमन लँडिंग झालेली नाही आहे. पण ॲज फार एज सायन्स इज कन्सर्न्ड, चायनाचा एक प्रोब होता दॅट लँडेड लास्ट इयर, आय थिंक मागच्याच वर्षी वगैरे. त्याचं एक कोपऱ्यामध्ये आपण स्क्रीनशॉट टाकून देऊ त्या एक ह्याचा, चायनीज ह्याचा. चंद्रयान-1 तर ॲज ऑर्बिटर म्हणून तर तिथं गेलेलंच आहे. देर हॅव बीन फ्यू एक्सपेरिमेंट्स डन बाय अदर कंट्रीज ऑल्सो. पण आता सायन्स असं आहे की इन लास्ट 30-40 years वी हॅव डेव्हलप्ड होल लॉट ऑफ इन्स्ट्रुमेंट्स दॅट कॅन ॲनालाइज आउटर स्पेस आणि ऑल दोज थिंग्स रिमोटली. तर ह्युमन्सचं तिथं जाणं गरजेचं आहे का, हा एक जेन्युइन प्रश्न आहे. की तुमचे जे काही सायन्सचे एक्सपेरिमेंट्स आहेत, स्पेक्ट्रोमीटर्स आहेत, कार्टोग्राफर आहेत, तर मानवाची तिथं जाईल की तुम्हाला काही गरज नाही आहे. यू कॅन मॅप मून जस्ट बाय सेंडिंग प्रोब्स. आणि जे पहिल्यांदा पण जे गेले ह्युमन, नील आर्मस्ट्रॉंग, बझ ऑल्ड्रिन, हे सगळे लोक, सायन्सचा तितका इम्पॅक्ट आहे का माणूस जाण्याचा सायन्सवर, तर दॅट कॅन बी डिबेटेड. इसेन्शियली मोटिवेशन ऑफ ह्युमन्स लँडिंग ऑन मून वॉज कोल्ड वॉर. कोल्ड वॉरमध्ये अमेरिकेला हे प्रूव्ह करायचं होतं की वी कॅन डू वंडर्स, आणि आम्ही तुमच्यापेक्षा पुढं आहोत रशियन्सला, अँड दे डिड इट.
इट्स ओके. 1969ला $150 बिलियन, आजच्या किमतीत $150 बिलियन जे जवळपास स्पेंड होतं, विच वॉज सिग्निफिकंटली 2 to 3% ऑफ द GDP, विच इज टेरिबल अमाऊंट ऑफ मनी. म्हणजे 150 बिलियन म्हणजे इंडियाचा GDP 1969मध्ये माझ्या मते असेल 30 ते 40 बिलियन US डॉलर्स, आणि यांनी 150 बिलियन फक्त त्याच्यावर खर्च केलेले आहेत. काय म्हणता येईल, स्पेस प्रोबवर. पॉईंट बिईंग की दॅट वॉज रिअल. एक्सपेरिमेंट्स आर गोईंग ऑन. सेकंडली, नासाचे जे नंतरचे एक्सपेरिमेंट्स आहेत, दोज वर इन मायक्रोग्रॅव्हिटी. आता चंद्रावर पण 1/6 ऑफ ग्रॅव्हिटी आहेच आहे पृथ्वीच्या, and we wanted to do experiments in almost nil gravity, right? So we built the International Space Station. तिथं बरेचसे प्रोग्राम वगैरे झाले, आणि बरेचसे काय म्हणजे 6 महिन्याला आपण एक माणूस पाठवायचो तिथं. आपण इन द सेन्स जे काही कन्सोर्टियम ऑफ कंट्रीज दॅट वर पार्ट ऑफ इंटरनॅशनल स्पेस स्टेशन. नेक्स्ट वॉज हबल टेलिस्कोप, JWST. अगेन इट्स $20 बिलियन. सो सायन्स थांबलेली नाही आहे स्पेसमध्ये. It's just that attention has shifted from having a manned space exploration to robotic, to automated, आणि science has also improved. So LIGO-मध्ये इन्व्हेस्टमेंट्स आहेत, विच इज अ बिग डील. तुम्हाला CERN आहे जिथं पण पाण्यासारखा पैसा ओतावा लागला आहे टू गेट इन टू सब ऑटोमिक पार्टिकल्स. सो what people like you and me, commoners, need to know is there is no conspiracy theory of not going back to moon, because we are doing enough science in other spheres already. की जर इस्रोकडे फंड असेल तर व्हॉट नेक्स्ट, आणि जर इस्रोकडे फंड वाढवून नसेल, जसा आत्ता खर्च करतात तशा प्रकारचा हे करत राहिले तर व्हॉट नेक्स्ट. आता या अशा प्रकारच्या खर्चामध्ये व्हॉट नेक्स्ट हे तर त्यांनी अनाऊन्स केलंय की आदित्य असेल, गगनयान असेल, आता मंगलयान मे बी 2 करतायत, आय डोंट नो करतायत की नाही त्यांच्या प्लॅनमध्ये. बट आत्तापर्यंतचा त्यांचा प्रवास लक्षात घेता, आत्तापर्यंतचं एक्सपर्टीज लक्षात घेता, what could be the next big thing they should be aiming at? So it is stated, Chandrayaan 3 सारखे मिशन्स चालू राहतील, which will cost around 600, 800, 1000 crore rupees वगैरे असे. Science on them would get complex as time passes, and we will have we'll have cooperation from multiple countries, with NASA, Roscosmos, European Space Agency वगैरे, आणि experiment will be more, let's say, let's hope that it is that way. Experiments will be more fruitful. India's one of the stated goal is to have a Indian Gaganaut, not astronaut. So it's Gaganaut. We want to see एक आपल्याला ॲस्ट्रॉनॉट स्पेसमध्ये, लो अर्थ ऑर्बिटमध्ये घेऊन जायचं आहे. तर त्याची तयारी चालू आहे, आणि बहुतेक ते वी वॉन्टेड दॅट टू हॅपन राईट अवे. पण आय थिंक 2030 पर्यंत त्यांचं ते गोल आहे लो अर्थ ऑर्बिटमध्ये. चीननं बहुतेक ते 2003 त्यांनी ते अचीव्ह केलेले. चीन हॅड सेंट ॲस्ट्रॉनॉट बॅक देन. येस. सो एक्साइटिंग टाइम्स आहेत. आपल्या GDPच्या किंवा एकूण खर्चाच्या, वार्षिक खर्चाच्या किती टक्क्यामध्ये आहे या स्पेस प्रोग्रामला, किंवा ओव्हरऑल सायन्सला बजेट जे आहे त्याच्यामध्ये किती मोठा भाग याच्यात आहे? सो इस्रोचं ॲज फार एज बजेट इज कन्सर्न, I have not seen any ISRO scientist, or let's say people who are managing ISRO, right, who are heads of ISRO, complaining too much about budget, right? If there is, म्हणजे कसं असतं शेवटी तुम्हाला जे अचीव्ह करायचं आहे हे जर एकदम क्लिअर आहे, आणि इफ यू नीड दॅट बजेट अँड यू सी सम प्रॉफिटेबिलिटी, some gains out of doing that entire thing, I don't think Indian government would be so against getting, allotting some funds. Secondly, already ISRO is working at very, very, very less budget. तर त्यांना दुप्पट करणे, तिप्पट करणे ते अवघड जाणार नाही. But the real thing is, how much is India doing itself on investing in R&D and science, right? तर इस्रो हे एकमेव संस्था नाही आहे भारतामध्ये जी की सायन्सचे
पायनियर म्हणून आपण त्याला बघूत. देर आर मल्टिपल avenues where money could be spent. आता LIGO is not under ISRO, right? LIGO is completely a separate entity. We need institution like Indian Institute of Sciences in Bangalore that we have, right? And it's not part of top, let's say, 25 science universities. We want some of the युनिव्हर्सिटीजमध्ये खरा रिसर्च चालत असतो जगात. आणि तुमच्याकडे ऑलरेडी जेव्हा युनिव्हर्सिटीजमध्ये चांगलं सायंटिफिक रिसर्च मटेरियल पब्लिश व्हायला लागेल, तेव्हा इस्रो सारख्या ऑर्गनायझेशन ऑटोमॅटिकली एम्पॉवर व्हायला लागतील. इट इज अबाउट गिव्ह अँड टेक. इट इज अबाउट टॅलेंट. इट इज अबाउट नर्चरिंग न्यू जनरेशन ऑफ सायंटिस्ट ऑल्सो. सो आताचं जे आहे इस्रोचं काम, इट इज काबिल तारीफ ऑफकोर्स, बट आपल्याला नेक्स्ट लेवल, कटिंग एज, ब्लीडिंग एज, फ्रंटियरवरचं सायन्स जर करायचं असेल तर आपल्याला एक इंडियाचं ऑल ओव्हर एक सायन्स च्या बाबतीतलं एक टेम्परामेंट आहे ते इम्प्रूव्ह करावं लागेल. वी नीड टू फीड इन टू इन्स्टिट्यूशन्स, आणि हॅव रिसर्च दॅट इज इफेक्टिव्ह. म्हणजे इंडियाचं आज रिसर्चचं मध्ये एक रँकिंग आलेली होती की तुम्ही खरंच किती चांगल्या विषयांवरती रिसर्च करायला आणि खरंच किती तुमचं कॉन्ट्रीब्युशन आहे सायन्सला, तर इंडिया इज नो वेअर देअर. इंडिया नीड्स टू अप इट्स गेम. आणि मग ते कसं असतं, रायझिंग टाईड रेजेस ऑल द शिप्स नावाचा एक प्रकार आहे. म्हणजे जेव्हा एक लाट येईल तेव्हा इट विल रेज ऑल द शिप्स, सगळे ऑर्गनायझेशन वगैरे इट विल डू वेल. सो दॅट इज वेअर आय थिंक द रिअल बक इज. म्हणजे नुसतं इस्रोच सगळं चांगलं करते आणि मग DRDOला 40 वर्ष लागत आहेत एक पाणबुडी बांधायला, असं नाही व्हायला पाहिजे ना. कल्चरल प्रॉब्लेम आहे तो एक थोडासा. सो ऑडियन्स, आय होप की हा एपिसोड तुम्हाला आवडला असेल आणि याच्यामध्ये तुमच्या बऱ्याचशा प्रश्नांचं, म्हणजे चंद्रयान आणि इस्रो आणि त्यांचं काम याच्याशी रिलेटेड तुम्ही उत्तरं याच्यात मिळाले असतील. या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुम्हाला अजून कोणत्या कोणत्या विषयावरती डिस्कशन ऐकायला आवडेल ते कमेंटमध्ये मेन्शन करा. थँक्यू.